साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। दिवंगत श्रीधर नाईक यांचा 35वा स्मृतिदिन येथील श्रीधर नाईक चौक येथे उड्डाणपुलाखाली पार पडला। यात रक्तदान शिबिर, गरजूंना रेनकोट वाटप बसे अनेक उपक्रम पार पडले। यावेळी माजी खासदार विनायक राऊत यांनी श्रीधर नाईकांची हत्या राजकीय सूडबुद्धीने झाल्याचा आरोप केला। ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी मी निवडून आल्यामुळेच विरोधकांनी धास्ती घेऊन श्रीधर नाईक यांची हत्या केली असा आरोप केला। यावेळी विनायक राऊत, सुधीर सावंत यांच्यासह उपस्थित कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर व अन्य सर्वच मान्यवरांनी नाईक कुटुंबियांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं। यावेळी श्रीधर नाईक यांचे पुतणे तथा माजी आमदार वैभव नाईक, श्रीधर नाईक यांचे चिरंजीव तथा कणकवलीचे उपनगराध्यक्ष सुशांत नाईक व नगरसेवक संकेत नाईक उपस्थित होते। गेली 35 वर्ष हा स्मृतिदिन सामाजिक कार्याने आणि सर्वांचे सत्कार करून हा कार्यक्रम साजरा केला जातो। एक 35 वर्षापूर्वी श्रीधरराव नाईक यांची यांच्या बाबतीची घटना घडली। त्यावेळी ते फक्त 37 वर्षाचे होते आणि 37 वर्षाचा हा तरुण, एक ध्येयवेळा तरुण, त्यावेळी एक सामाजिक कार्य करत होता आणि एका राजकीय प्रेरणेने असेल, एखाद्या सामाजिक कार्याच्या प्रेरणेने असेल, त्यांनी एक सामाजिक भान ठेवून आपलं काम सुरू केलं होतं। त्याच्या आधी गेली 10 वर्ष हा जवळजवळ तरुणांचे प्रश्न सोडवत होता। येणाऱ्या जाणाऱ्या सर्व जे आमच्या घरी यायचे त्यांचे प्रश्न ऐकून घेत होता आणि ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत होता। आणि अशा तरुणाला ज्यावेळी 37 वर्षी हा प्रसंग घडला आणि त्यानंतर एक विचार संपवण्याचा प्रयत्न त्यावेळी झाला, पण विचार कधी संपत नसतात, विचार हे तेवट ठेवले जातात आणि विचार कधी संपणार नाही। त्यामुळे त्यांच्याच सामाजिक कार्याने प्रेरित होऊन असा 35 वर्ष हा सामाजिक कार्याने हा स्मृतिदिन साजरा व्हावा असं त्यावेळी श्रीधर नाईक प्रेमींनी, कारण आम्ही त्यावेळी खूप लहान होतो आणि श्रीधर नाईक प्रेमींनी हा स्मृतिदिन प्रत्येक वर्षी साजरा करण्याचं ठरवलं आणि त्यावेळी ते जवळजवळ 10-12 वर्ष हा स्मृतिदिन साजरा होतो हे आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं आणि आम्ही लहान असताना सुद्धा हा स्मृतिदिन साजरा केला गेला आणि गेली 20 वर्ष हा मात्र आम्ही एक कुटुंब म्हणून, श्रीधर नाईक फाउंडेशन म्हणून, श्रीधर नाईक प्रेमी म्हणून हा श्रीधर नाईक स्मृतिदिन सामाजिक कार्याने प्रेरित होऊन हा साजरा करतो। बरीच वर्ष आम्ही हे कार्यक्रम घेतले, वृक्षारोपण असो, रक्तदान शिबिर असो, एका विद्यार्थ्यांचे सत्कार असो, मॅरेथॉन स्पर्धा असो, एखाद्या स्कूलला मदत असो, अशा विविध पद्धतीने हा कार्यक्रम गेली 35 वर्ष साजरा करतो। कारण हे विचार टिकले पाहिजेत। आता आज जे या ठिकाणी मंडळी येत आहेत ते जवळजवळ गेली 35 वर्ष काही मंडळी या ठिकाणी येत आहेत। जवळ जे आबू पटेल आहे तिथे गेली 35 वर्ष या ठिकाणी काही मंडळी मध्ये येत आहेत, त्यांची आठवण काढतायत आणि एक ध्येयाने प्रेरित असलेल्या तरुणाची जेव्हा प्रसंग येतो त्यावेळी सर्व कौटुंबिक म्हणजे आमच्या कुटुंबाला आधार पण देत आहेत। अशा पद्धतीने हा सामाजिक कार्याचा प्रेरित होऊन हा स्मृतिदिन साजरा होतो। खरं म्हणजे कणकवलीकरांची आता शहर विकास आघाडी म्हणून आम्ही इलेक्शन लढवलं आणि त्यामध्ये माझा भाऊ असेल, श्रीधर नाईकांचा दुसरा मुलगा असेल, मी असेल, वैभव नाईक असतील, या सर्व प्रभागातून आम्ही निवडून येत आहोत। हे कौटुंबिक नातं आहे म्हणून त्या ठिकाणी आम्ही निवडून येतो। शहर विकास आघाडीची पहिल्या इलेक्शन लागलं त्यावेळी आम्ही मागच्या गणपतीपासून आणि दिवाळीपासून सुरुवात करत आलेलो होतो आणि त्यावेळी ठरवलं की हे इलेक्शन लढवायचं, पण या प्रवृत्ती विरोधात हे इलेक्शन लढवायचं। ते कसं लढवायचं, का लढवायचं आम्हाला माहिती नव्हतं, पण आम्ही लढवायचं होतो। संदेश पारकर यांचा पहिला गटाला मी लावला कणकवलीचा संदेश म्हणून आणि त्यानंतर ही सुरुवात झाली की संदेश पारकर यामध्ये या रिंगणात उतरणार आणि एक छान वातावरण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो।
पण सर्व समाज घटकांना घेऊन हा कार्यक्रम आम्हाला करायचा होता. सर्व समाज घटकांना घेऊन ही म्हणजे त्याच्यात राजकारण आणायचं नव्हतं. त्या सर्व समाज घटकांना घेऊन या प्रवृत्तीच्या विरोधात, या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात, या भयमुक्त त्याच्या विरोधात आम्हाला तो लढा द्यायचा होता. म्हणून सर्व समावेशक असा लढा आम्ही त्या ठिकाणी केला आणि आम्ही तयारी केली. त्यानंतर मला अजूनही आठवतं की तो निकालाचा दिवस आणि निकालाच्या दिवशी 12 वॉर्डचं 1, 2, 3, 4 असे 12 वॉर्डचा निकाल लागला आणि संदेश पारकर त्या ठिकाणी 12 वॉर्डमध्ये आम्हाला आठवतं की कुठे घासाघी जोर होती, कुठे पुढे जात होतो आणि 12व्या वॉर्डपर्यंत येईपर्यंत रिझल्ट असा होता की 200 मतांनी संदेश पारकर हे पिछाडीवर आहेत. आम्ही शेवटचा प्रभाग म्हणून आम्ही आतमध्ये जाणार असतो आणि त्यावेळी बघितलं तर हे चित्र डोळ्यासमोर दिसलं की म्हटलं हे सगळं उभं केलं आहे बरोबर आहे. तर संदेश पारकरला ज्यावेळी आम्ही आतमध्ये जाऊन भेटलो त्यावेळी काही मात्र देवाचं नाव घेत होतं आणि त्याला सुद्धा आम्हाला पण कोपऱ्यापासून त्यांनी नमस्कार केला. म्हटलं या याच्यात आम्हाला कशाला उतरवलं. त्या दिवसांनी आम्हाला तो नमस्कार होता या दिसलं आणि माझ्यासमोर सुद्धा एक चित्र उभं झालं की म्हटलं 12व्या या वॉर्डापर्यंत आमची जी मदत होती ती आमची पिछाड झाली होती आणि 13व्या मतदारसंघापासून आमचं परत एकदा काउंटिंग होणार असतं. चित्र डोळ्यासमोर राहिलं की आम्ही माझ्या लहान भावाला सुद्धा उभं केलं होतं. आमचा बालपणाचा मित्र सुद्धा त्या ठिकाणी उभा होता आणि असे आणि 13 नंतर तर समोरच्या पक्षाने तर दिग्गज उभे केले होते. एखाद्या याच्यामध्ये जाऊन लढाई करण्यासाठी दिग्गज पडवतात त्याप्रमाणे दिग्गज त्या ठिकाणी उभे केले होते. महाभारतात तुम्ही बघितलं असाल की श्रीकृष्णाला मारण्यासाठी कोणतरी कंस आपले राक्षस पाठवायचे तसे राक्षस तिथे पाठवले होते आणि आम्हाला हरवण्याचं एक षडयंत्र त्यांनी रचलं होतं. पण 13व्याचा निकाल लागला आणि 13व्या वॉर्डामध्ये आम्ही पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर एक आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागला आणि त्यानंतर कधीच पाठी हटलो नाही. गेल्या 17व्या वॉर्डपर्यंत आम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे कणकवलीकरांनी ती उत्सुकता ठेवली होती. कणकवलीकरांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी ती उत्सुकता ठेवली होती की ह्या वॉर्डापर्यंत पाठी होतो आणि ही मॅच शेवटच्या बॉलपर्यंत जावी अशी कणकवलीकरांची म्हणत आहे. त्यामुळे ती मॅच आम्ही शेवटच्या क्षणी जवळजवळ 152 मतांनी 145 मतांनी नगराध्यक्ष म्हणून विजय झाले आणि त्यात खारीचा वाटा होता जवळजवळ ह्या वॉर्डांपैकी 13 नंबर वॉर्डपासून म्हणजे त्या ठिकाणी खारीचा वाटा तिहाचा वाटा त्या ठिकाणी आम्ही उचलला. असे कौटुंबिक लोक कणकवलीकरांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्या आमिषाला जुगारून दडपशाहीला जुगारून त्यांनी हा निकाल त्या विकास आघाडीच्या पाठीशी दिला. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नाही कुटुंबाचे संबंध या ठिकाणी असतील किंवा पारकर कुटुंबाचे असतील हे संबंध जपण्याचं काम हे आम्ही सर्वांनी केलं. त्या कौटुंबिक संबंध जपण्याचं काम केलं. चांगल्या प्रकारे कणकवलीकरांसाठी धावून जाण्याचं काम केलं. आणि मला आठवतं की ज्या दिवशी आम्ही बॅनर लावले होते त्या दिवशी पण आठवतं आणि त्यावेळी सुद्धा आमचा पहिला बाईक करण्यापर्यंत त्याला हे कशाला करायला लावलं आम्हाला असं पण या ठिकाणी उत्सुकता त्या ठिकाणी या निकालाची होती. पण या कौटुंबिक जपल्यामुळे या सर्व ठिकाणची जी आमचं कौटुंबिक प्रेम होतं कौटुंबिक नातं होतं त्यामुळे ही शहर विकास आघाडीची निवडणूक असेल आम्ही जिंकू शकलो. त्याबद्दल सर्वांचाच आभार व्यक्त केला पाहिजे. आणि आज हा जो स्मृतिदिन होतो ह्या आमचा कौटुंबिक स्मृतिदिन होतो असं आम्हाला वाटतं. तुम्ही सगळे येतात त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी परत एकदा आभार मानतो आणि सांगतो ज्या कुटुंबाने आमच्या काँग्रेस पक्षासाठी इथे मूर्तमेढ केली आणि ज्या कुटुंबावर खऱ्या अर्थानं त्यावेळी अन्याय झाला आणि तुम्हा सर्व कणकवलीकरांनी ज्यांच्यावर प्रेम केलं असं नाईक कुटुंब स्वर्गीय सुजरजी नाईक यांच्या स्मृतीनिमित्त मी नमन करतो आणि जास्त न बोलता इथे थांबतो. नाईक कुटुंबासोबत आम्ही सदैव आहोत याची एकदा पूर्ण ग्वाही देतो. जय हिंद महाराज. 35 वर्षापूर्वीचा काळ आणि त्यावेळी असणारं ते वातावरण अंगावर काटे आणणारे होतं.
मी माझं सांगायचं तर मी तेव्हा टीनेजर होते, परंतु आपण एका शब्दावर म्हणजे तेव्हा सोशल मीडिया नव्हतं, कुठलंही माध्यम नव्हतं की मीटिंग आहे असं सांगण्याचं. परंतु ब्रिगेडियर साहेब आले आणि श्रीधरजी नाईक साहेब म्हणाले की आज आशीर्वाद इथे जे एक हॉटेल होतं आणि हॉल होता तिथे मीटिंग असेल किंवा आमच्या जवळची सुकी बिल्डिंग इथे मीटिंग असेल तरी तो संपूर्ण मीटिंगचा तो परिसर शेकडो कार्यकर्त्यांनी भरलेला असायचा. एका शब्दावर मीटिंगला अनेक लोक जमत होते, ते निवड श्रीधर नाईक प्रेमी म्हणून जमत होते. आणि अशा त्या सर्वांमध्ये मी सुद्धा एक होते आणि मी तेव्हा माझ्या मामासमवेत टीनेजर म्हणून येत होते. त्यांच्या कार्याचा झपाटा एवढा होता की कोणीही प्रेरित होईल. आणि अशा या प्रेरणास्थानी असणाऱ्या श्रीधर नाईक साहेबांचा अत्यंत त्यांच्या झंझावाताला ब्रेक लावण्यासाठी निर्घुणपणे हत्या केली गेली. हा राजकीय बळी होता, हा सर्वश्रुत आहे. परंतु ह्या बळीनंतर सुद्धा श्रीधर नाईक कुटुंबीय व श्रीधर नाईक प्रेमी या श्रीधर नाईक साहेबांना आदरांजली वाहण्यासाठी दरवर्षी समाज उपयोगी कार्यक्रम घेत राहिले आणि त्यांची आठवण तेवती ठेवत राहिले. मी आजच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने श्रीधर नाईक यांना विनम्र अभिवादन करते. यापुढेही असेच समाजोपयोगी कार्यक्रम घेत असताना नाईक कुटुंबियांसमवेत आणि श्रीधर नाईक प्रेमींसमवेत मी सुद्धा एक असेल अशी ग्वाही देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं तर श्रीधर नाईकांची जे बलिदान झालं त्याला आता 35 वर्षाचा काळ लुटलेला. खरं तर आजच्या नव्या पिढीला नेमके श्रीधर नाईक कोण होते, त्यांचं बलिदान त्या ठिकाणी का झालं त्याची कल्पना सुद्धा तेवढ्या किंवा माहिती ही या येणाऱ्या नव्या पिढीला नाही. पण ज्यावेळी श्रीधर नाईक त्या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते, त्या जिल्ह्यातल्या तरुणांना संघटित करत होते आणि एक तरुणांची फौज, एक झंझावात, एक प्रखर विचार, हा विचार घेऊन त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काँग्रेसचा विचार त्या जिल्ह्यामध्ये तळागाळामध्ये रुजवण्याचं काम त्या ठिकाणी ते करत होते. खरं तर त्यावेळी समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता. अनेक विरोधी पक्ष काँग्रेसच्या त्यावेळी काळामध्ये त्या ठिकाणी कार्यरत होते. पण त्याचवेळी या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांनी मेजर सुधीर सावंत साहेबांना या मतदारसंघामध्ये खासदारकीच्या उमेदवारीची जी तिकीट आहे ती उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा काँग्रेसचा खासदार निवडून आणण्याचं काम श्रीधर नाईकांच्या नेतृत्वाखाली खासदार मेजर सुधीर सावंत हे पहिले खासदार या मतदारसंघाचे झाले. खरं तर हा श्रीधर नाईकांच्या मेहनतीचा, त्यांच्या नेतृत्वाचा हा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं विजय होता. पण यावेळी हा विजय विरोधकांना त्या ठिकाणी हा सहन झाला आणि कुठेतरी हा विचार या ठिकाणी संपवला पाहिजे. त्या विचाराचं नेतृत्व कोण करतो त्या नेतृत्वाला संपवलं पाहिजे असा एक विचार घेऊन काही लोक त्या ठिकाणी कार्यरत होती आणि त्याच लोकांनी हा सिंधुदुर्गातला पहिला राजकीय बळी श्रीधर नाईकांच्या रूपाने घेतला. पण गेल्या 35 वर्षामध्ये श्रीधर नाईकांचा विचार आजही तितक्याच ताकदीनं तळागाळामध्ये रुजलेला. व्यक्ती म्हणून श्रीधर नाईक आपल्यामध्ये नसतील, पण त्यांचा विचार, त्यांचं कर्तृत्व हे आजही त्या ठिकाणी समाजाला एक आदर्श असेल, एक समाजाला प्रेरणा द्यावी. आणि म्हणून आजच्या काळामध्ये जी काही राजकीय परिस्थिती बदललेली आहे, राजकारणामध्ये जे सगळे जे परिणाम आहेत त्याच्यामध्ये आता कुठं विचार राहिलेत का, कुठं तत्व राहिलीत का, हे आता
म्हणजे काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. समाजामध्ये सुद्धा तसा परिवर्तन झालंय. लोक सुद्धा त्या ठिकाणी आपला व्यक्तिगत फायदा त्या ठिकाणी कसं होईल, झटपट आपल्याला त्या ठिकाणी पदे कशी मिळतील आणि आपल्याला कसा त्या ठिकाणी या सगळ्या त्याचा पाठिंबा राहील हा विचार घेऊन, म्हणजे व्यक्तिगत फायद्याचा विचार हा आताच्या काळामध्ये त्या ठिकाणी रुजू झालेला आहे. आणि म्हणून त्याचं काय म्हणजे वाईट वाटतं किंवा का त्या ठिकाणी परिवर्तन झालं, का हा बदल झाला, तर हा काळ हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये हे जे काय बदल आहे हे बदल त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये सुद्धा विश्वासार्हता कुठेही त्या ठिकाणी राहिलेली नाही, कुठेही तत्व त्या ठिकाणी राहिलेली नाही. आणि म्हणून जर आपण विश्वास नसाल की भविष्यामध्ये त्या ठिकाणी ही जी काही माणसं आहे ही माणसं आयुष्यभर आपल्याबरोबर असतील, तो काळ मिळावा त्यावेळी त्या परिस्थितीनुसार विचाराच्या नेतृत्वाचं घडत असताना जरी माझं बलिदान झालं तरी मी चालेल, मी पक्षासाठी माझ्या स्वतःचं रक्त घालीन हा असलेला विचार आणि आजचा विचार त्याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. आणि म्हणून समाज बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये सुद्धा आज प्रत्येक आपल्या आयुष्यातल्या जो काय काळ या काळामध्ये व्यक्तिगत फायदा त्या ठिकाणी कसं होईल, समाजाचा जरी त्या ठिकाणी हित नाही झाले तरी चालेल, आपला कसा फायदा होईल आणि त्या ठिकाणी ह्या विचारामध्ये आता इथला काळ त्या ठिकाणी. आणि म्हणून आता तर श्रीधर नाईकांचं बलिदान हे दुर्मिळ आहे, हे आता परत कधी पाहायला मिळेल असं त्या ठिकाणी मला वाटत नाही. कारण आता लढाई ही विचारांची कधीच नसते, ही लढाई आता मॅनेज असते. कोणतरी त्या ठिकाणी एखादी भूमिका घेतो, कोणतरी त्या ठिकाणी दुसरी विरोधात भूमिका घेतो, दोघंही त्या ठिकाणी एकत्र असतात. फक्त जनतेची दिशा ही त्या ठिकाणी चालू काय लढत असतात कोणाला काय मिळालं तर आपण स्पष्टांकडे पाहिलं तर घडलेलं प्रसंग पाहिजे तर त्या ठिकाणी कोणालाही त्या ठिकाणी काय मिळालेला असतो हीच वस्तुस्थिती आजची त्या ठिकाणी आहे. आणि तरी सुद्धा आज ते काय या विचाराला बांधील असणारे अनेक माणसं आज श्रीधर प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहे. गेली 35 वर्ष मी पाहतो, 35 वर्षापूर्वी श्रीधर नाईक हे त्या ठिकाणी तरुण होते, त्यांचा सुद्धा जनतेशी असलेला संबंध आणि त्याच्यानंतर आपल्या नव्या पिढीमध्ये असलेला संबंध जवळजवळ 60-70 वर्षाचा काळ हा श्रीधर नाईकांचं त्या सगळ्या या काळामध्ये त्यांचं कार्य. श्रीधर नाईक कोण होते, श्रीधर नाईकांचं बलिदान का झालं, श्रीधर नाईक हा विचार आजही जपण्याचं काम. आज ते सगळे चेहरे मी पाहतो, यांच्या चेहऱ्यावर श्रीधर नाईकांच्या बद्दल म्हणजे एक आत्मीयता, एक वेगळं प्रेम आहे, एक विशेष प्रेम आहे. आणि म्हणून सुद्धा वयोवृद्ध जरी झाले तरी कुठंतरी काठी टेकत कोणाला तरी सांगत कुठंतरी या कार्यक्रमाला पोहोचण्याचं काम या निमित्तानं हे सगळे श्रीधर प्रेमी त्या ठिकाणी करतात. खरं तर श्रीधर नाईकांची संपत्ती आहे. ज्या विचारानं श्रीधर नाईकांनी ध्येयाला वेळ होऊन काम केलं, त्यांनी पक्षासाठी त्या विचारासाठी बलिदान दिलं, अशा श्रीधराची स्मृती जपण्यासाठी त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी उपस्थित आहात. मी खरं तर सुशांत नाईक असतील, संकेत नाईक असतील, वैभवजी नाईक असतील किंवा नाईक कुटुंबीय असतील या सर्वांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो की कारण शेवटी जरी समाजाने हा विचार जोपासला नाही तरी हा शेवटी कुटुंबाप्रती तुम्हाला हा एक श्रीधर नाईकांचा वारसा या पुढच्या काळात सुद्धा त्या ठिकाणी जपायला लागेल. कारण शेवटी अनेक गोष्टी त्या ठिकाणी बदल होतात, परिवर्तन होत असतात आणि त्या ठिकाणी लोक त्या वेळेनुसार त्याच्यानंतर आपली भूमिका त्या ठिकाणी घेत असतात. पण आज समाजकार्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा सन्मान असेल, गुणवंतांचा सन्मान सत्कार असेल, कुठंतरी रक्तदात्यांचं रक्तदान असेल, अशा प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम गेली 35 वर्ष आपण त्या ठिकाणी श्रीधर नाईकांच्या स्मृतीनं घेत आहे. आणि कुठेतरी याचा फायदा प्रत्येक त्या ठिकाणी शेतकऱ्याला होतो, कुठेतरी रुग्णाला होतो, कुठेतरी त्या ठिकाणी सन्मान करणाऱ्याच्या पाठीवर एक शाबासकीची थाप त्या निमित्तानं केली. आणि म्हणून जोपर्यंत हा काळ किती बदलला शेवटी पृथ्वी गोल आहे. एक ना एक दिवस या सगळ्याचा जो काय न्याय आहे, नियतीचा न्याय हा शेवटी त्या ठिकाणी होणारच आहे. आणि म्हणून कोणी किती त्या ठिकाणी आपली भूमिका बदलली किंवा कोणी त्या ठिकाणी आपल्या पद्धतीनं व्यक्तिगत फायद्यासाठी जरी भूमिका घेतली तरी शेवटी जे सत्य आहे ते सत्य कधीच त्या ठिकाणी मरणार नाही. थोडा वेळ लागेल. सत्य हे म्हणजे काय म्हणतात त्याला परेशान होता है लेकिन आखिर सत्य होता है, वो जीतता है. तसंच सत्य शेवटी जिंकणार. आणि म्हणून आपण या सगळ्याच्या माध्यमातून
श्रीधर नाईकांची खऱ्या अर्थानं स्मृती जोपासण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. खरं तर श्रीधर नाईकांच्या या सगळ्या बलिदानामुळे किंवा त्यांच्या कर्तृत्वामुळे अनेक लोकांचा फायदा त्या ठिकाणी झाला असेल. ज्यांचा झाला, काही लोक असतील, काही लोक आज नसतील, पण शेवटी श्रीधर नाईकांच्या विचाराचा वारसा हा समाजाला त्या ठिकाणी आदर्श देणारा आहे, प्रेरणा देणारा आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याने त्यांच्याप्रमाणे घडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करावा. नक्कीच अनेक श्रीधर नाईक त्या ठिकाणी निर्माण होती आणि कुठेतरी निष्ठा ही जी का आहे, तो त्याग आहे किंवा ते बलिदान आहे, हे सुद्धा समाजामध्ये सुद्धा त्याचं तितकंच महत्व आहे. हे सुद्धा त्या निमित्तानं लोकांच्या लक्षात येईल. मी जास्त वेळ आपला घेत नाही. मनापासून पुन्हा एकदा श्रीधर नाईकांना त्यांच्या पवित्र आत्म्यास त्या ठिकाणी चिरशांती लावतो, त्यांना आदरांजली या ठिकाणी वाहतो आणि आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की आपण श्रीधर नाईकांचं प्रेम जपण्याकरता, श्रीधर नाईकांवरचा त्याग असेल, निष्ठा असेल, बलिदान असेल, या सगळ्या कार्याचा गौरव करण्याकरता एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्रीधरराव नाईक यांचा आता 35वा स्मृतिदिन आहे आणि खरं तर श्रीधरराव नाईकांचं वय 35 वर्षापूर्वी 36 वर्ष होतं आणि 36 वर्षासारख्या तरुण माणसाने एवढं काम आपल्या छोट्या वयामध्ये करून ठेवलं की आज 35 वर्षानंतर सुद्धा श्रीधर नाईकांचा प्रेमीचा कार्यक्रम, श्रीधर नाईकांची आठवण, श्रीधर नाईकांच्या आठवणीचा उजाळा आजही तेवढ्याच प्रेमाने आणि तेवढ्याच भावपूर्ण श्रद्धांजलीने या ठिकाणी व्यक्त होतो. हीच खरं तर श्रीधर नाईकांची कार्याची पोच पावली या ठिकाणी आहे. 35 वर्षापूर्वी श्रीधरराव नाईक यांनी काही पहिलं राजकारण हे आपलं ध्येय मानलं नव्हतं. व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांच्या वडिलांच्या, त्यांच्या भावाच्या निमित्ताने जवळ आलेला मित्रपरिवार आणि त्या मित्रपरिवाराला असलेली मदत, मग जे खेळाडू खेळतायत त्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं, जे कॉलेजमध्ये शिकतायत त्यांना शिकण्यासाठी मदत करायची, जे व्यवसाय करतायत त्यांना मार्गदर्शन करायचं. एखाद्याचा लाईटचा मीटर नसेल तर तो मीटर आपल्या खिशामध्ये यायचा. एखाद्याला हॉस्पिटलला जायला गाडी असेल तर आपल्या गाडीतून त्या हॉस्पिटलला घेऊन जायचं. अशी छोटी छोटी कामं 30-40 वर्षापूर्वी नाईक कुटुंबियांनी केली आणि त्यातून श्रीधर नाईकांचा राजकीय उदय झाला. खरं तर त्यांना राजकीय काळात सुद्धा मोठी नव्हती. 36व्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि खरं तर 30-32व्या वर्षीच राजकारणात आली आणि 4-5 वर्षामध्ये आपल्याला दिलेली जबाबदारी आहे त्या जबाबदारीने ध्येयवर विसरून त्यांनी काम केलं आणि त्या कामाचं त्यांना लोकप्रियता मिळाली, लोकांचं काम केलं. पण दुर्दैवाने त्यांनी जे ध्येय वेड्याप्रमाणे काम केलं त्यांच्यात त्यांचा जीव गेला. ही खरं तर आपल्या दृष्टीने दुःखदायक गोष्ट त्या ठिकाणी होती. परंतु 35 वर्षामध्ये सुद्धा आज पण आपण हा कार्यक्रम एवढ्यासाठीच करतो की आजच्या तरुण मुलांना कळलं पाहिजे की श्रीधर नाईकांची नेतृत्व कसं होतं. आज कोणी कुठल्या राजकीय पक्षामध्ये असू दे, परंतु तरुण कार्यकर्त्यांनी राजकारणामध्ये सामाजिक काम म्हणून बघितलं पाहिजे. म्हणूनच हा कार्यक्रम आपण साजरा करत असतो. खरं तर एखाद्या बँडवर खोटा आला, एखाद्या नेत्याच्या पाठून आपण फिरलो की तो सामाजिक कार्यकर्ता होत नाही. तर त्यासाठी श्रीधर नाईकांसारखं काम केलं पाहिजे आणि ते काम केलं तर 35 वर्षांनी सुद्धा रोज ते काम विसरत नाही. जे आपण तिथं हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आज अनेक तरुण मंत्री या ठिकाणी आज सुशांत असू दे, संकेत असू दे, त्यांचं वय तेव्हा 10-8 वर्ष होतं. परंतु त्यांच्या वडिलांनी ठेवलेलं काम आज त्यांना सुद्धा ध्येय या ठिकाणी आहे आणि म्हणूनच तरुण मुलांनी सुद्धा तसंच काम केलं पाहिजे. हा एवढाच उद्देश 35 वर्षापासून सुरू केला श्रीधर नाईकांच्या स्मृतिदिनानिमित्त होता. खरं तर विचार बदलत असतात. अनेक लोक आपल्या विचाराप्रमाणे आपला फायदा बघत असतात, आमचं बघत असतात. परंतु आज मी पण 10 वर्ष आमदार होतो. या आमदारकीच्या कामामध्ये कार्यामध्ये खरं तर मी आमदार बनवले श्रीधर नाईकांना अपेक्षित कार्य करण्यासाठी झालो आणि आज पण ज्या ज्यावेळी आम्ही काम करतो, ज्या ज्यावेळी आम्हाला आमचे येतात, ज्या ज्यावेळी आमची अडचण होते तर त्याच्यावेळी आम्ही फक्त श्रीधर नाईकांचा हा कार्यक्रम आठवतो. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा 35 वर्षानंतर जी माणसं, ज्या माणसानं श्रीधर नाईकांनी काय दिलं नाही, आम्ही काय दिलं नाही, तरी पण ती माणसं येत असतात. आज आकाश सगळीकडे फाटलंय, परंतु फाटलेल्या आकाशामध्ये सुद्धा मगाशी आपण जी समय पेटवली
तसा समय पेटवण्याचा जो वाट होत आहे. आज चांगली लोक सुद्धा या समाजकारणाकडे लक्ष ठेवून आहेत. त्यांना पण कुठेतरी आशा वाटते, त्यांना पण जी आपण जोर पेटवली तेव्हाच झालं असे वाटते. आणि म्हणूनच आपली पण जबाबदारी आहे. आणि खरं तर संघर्ष हा नायकांना कुटुंबियांना गेले अनेक वर्ष आला, परंतु या संघर्षाला आम्ही कधी हरवलो नाही, कधी थांबलो नाही. तो संघर्ष आम्ही करू, परंतु एक चांगला समाज मिळवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आम्ही ते काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी असू दे, आमचे कुटुंबीय असू दे, शिक्षण असू दे, आम्ही निश्चित या ठिकाणी करू. आणि हे करताना आम्हाला कुठली किंमत मोजावी लागली तरी आम्ही ती बोलू. कारण समाजातले आज 22 तारखेला जे लोक येणार आहेत त्यांचे डोळे त्यांच्या डोळ्यात आम्हाला पुढच्या वर्षी सुद्धा त्या डोळ्यामध्ये डोळे घेऊन आम्हाला या कार्यक्रमासाठी येता आलं पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम, म्हणून आमची ती लढाई आम्ही चालूच ठेवू. आज पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपल्या कार्यक्रमात विचारा. आज खरं तर रक्तदान सुद्धा दरवर्षी या ठिकाणी होतं. आज रक्तदानाला सुद्धा स्वतःहून रक्तदाते समोर आले. आज हा कार्यक्रम आजच्या दिवसापासून संपणार नाही, तर हा कार्यक्रम आणि ही सामाजिक सुजलाईट फाउंडेशनचं काम हे चालूच राहील अशी ग्वाही या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी आपण सर्व जमा झाले आहोत. जमा का झालो आहे सर्वांना माहिती आहे की जे थोर हुतात्मा झाले आपल्यासाठी, कणकवलीसाठी आणि या पूर्ण जिल्ह्यासाठी, हे श्रीधरराव नाईक यांची आठवण काढण्यासाठी दरवर्षी आम्हाला ती आठवण येते. कारण मी राजकारणात आलो अचानक ते श्रीधर नाईकांबरोबरच काम करण्यात, आणि त्या वेळेला श्रीधर नाईकांनी इतका जोर लावला, इतकं काम केलं. गावागावामध्ये, घराघरामध्ये ते गेल्याचं मला आठवत. आणि मी निवडून आलो त्यावेळेला श्रीधर नाईकांनी सगळ्यांना गोळा केलं आणि मला दिल्लीला पोहोचवण्यासाठी ते सांताक्रूज एअरपोर्टपर्यंत आले. आम्ही दिल्लीला गेलो आणि परत येत असताना अचानक बातमी आली की श्रीधर नाईक यांची हत्या झाली. त्या बातमीने एवढा धक्का बसला, राग आला आणि याबद्दल काहीतरी करायचा निर्णय घेतला. आणि तेव्हापासून आजपर्यंत त्यांची आम्ही आठवण काढतो, दरवर्षी इथे जमा करतो. ॲज अ सिंबल, एक आठवण म्हणून श्रीधर नाईकांची आपण सर्व घेतो. आणि आठवण घेत असताना त्यांची झालेली हत्या ही व्यर्थ जाणार नाही असं आपण वचन घेतो. आणि ती व्यर्थ जाऊ नये म्हणून आम्ही इतके वर्ष प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याचं उदाहरण आज आपल्याला सर्वांना दिसत आहे. श्रीधर नाईक आपल्यातनं गेले, पण ते व्यर्थ गेले नाही असा विश्वास सर्वांना वाटतो. आणि त्यांच्या हत्येबद्दल जे झालं आहे त्यामध्ये काहीतरी करण्याचा इरादा घेऊन आपण सर्वजण काम करत आहोत. आणि मला याबद्दल समाधान वाटते की श्रीधर नाईक आपल्यातनं उगाचच गेले नाही, पण ते गेले आपला ठसा ठेवून दुष्ट लोकांना इथनं आपण हाकलून देऊ असा निर्णय त्यावेळेला घेतला होता. आणि त्याप्रमाणे आज आपण सर्वजण वागत आहोत.
आज देखील मोठ्या संख्येने आपण इथे आलेला आहात याचं मला समाधान आहे. आणि मला आपल्याला सांगायचं आहे की श्रीधर नाईक हे गेले असतील पण त्यांची आठवण जरूर आपल्याबरोबर आहे आणि त्यांनी केलेल्या कामाचा आपल्याला आठवण आहे आणि ती सुधारणा आपण करत आहोत. सगळे श्रीधर नाईकच्या आठवणी काढून काम करत आहेत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यांची आठवण सतत आपल्यावर राहो म्हणून मी तरी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि त्यांच्या आठवणीतून त्यांनी केलेल्या कामाचा आपण पुढाकार आणखी घेऊ आणि ते करूया ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. खरं म्हणजे श्रीधर नाईक यांची आणि माझी तशी काही ओळख नाही. दुर्दैवाने त्यांना त्यांचं जीवन ज्या दिवशी संपवलं त्यावेळेला आम्ही मुंबई महापालिकेच्या सभागृहामध्ये होतो. मी नगरसेवक होतो त्यावेळेला आणि त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा चालणारं एकमेव वर्तमानपत्र जास्तीत जास्त ते नवाकाळ होतं, सकाळ होतं, लोकसत्ता होतं, महाराष्ट्र टाइम्स होतं. ह्या सर्व वर्तमानपत्रांच्या माध्यमातून कोकणातल्या या अत्यंत भीषण आणि भ्याड हल्ल्याची जी निर्भरता करून जे वार्तांकन केलं ते आम्ही वाचलं होतं. परंतु मागची 10 वर्ष 10 ते 12 वर्ष सातत्याने सुशांत नाईक, संकेत नाईक आणि त्या दोन्ही बंधूंकडून किंवा त्यांच्या कुटुंबियांकडून श्रीधर नाईक यांच्या सामाजिक सेवेचा वसा जपण्यासाठी किंवा त्यांचं कार्य पुढे नेण्यासाठी जे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत त्या कार्यक्रमाला मी मागच्या 10 ते 12 वर्षापासून उपस्थित राहतोय. आणि या वैशिष्ट्य एक आहे, मी मागच्या 10 ते 12 वर्ष पाहतोय की काही ठराविक आपल्यामधली मंडळी जी आहेत ही न चुकता 22 जूनला श्रीधर नाईक यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत असतात. आणि म्हणून संतांनी जे म्हटलेलं मरावे तरी कीर्ती रुपये उडावे, हे श्रीधर नाईक यांनी अवघ्या आपल्या एवढ्या छोट्याशा वयामध्ये आपल्या सामाजिक कार्याने ज्या पक्षाच्या विचाराची आपण बांधील झालेलो आहोत त्या पक्षाशी एकनिष्ठ राहून, त्या पक्षाच्या विचारसरणीशी एकनिष्ठ राहून लोकोपयोगी कामं कसे करावे आणि त्या केलेल्या कार्याने स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करावं हे दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही सर्वजण आजही श्रीधर नाईकना विसरू शकत नाही. हे त्यांच्या कार्याचं मूल्यमापन केलं तर ते किती योग्य आहे ते दिसून येईल. श्रीधर नाईक यांच्या झालेल्या भीषण हत्येचं तुम्ही अनेकांनी त्यावेळेला प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. पण आज त्यावेळेचं राजकारण आताचं राजकारण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक. दुर्दैवाने आज विचारांचं सामाजिक कार्य राहिलेलं नाही. राजकारणाचा विचार सुद्धा मरून गेलेला आहे आणि राजकारण केवळ आणि केवळ पैशावर, केवळ आणि केवळ सत्तेवर, सत्तेचा दुरुपयोग करून राजकारण करायचं आणि विचार मारायचा हे काम आज केलं जातं. पण त्यावेळेला काँग्रेसने रुजवलेला विचार, समाजवादी पक्षाने रुजवलेला विचार, कम्युनिस्टांनी रुजवलेला विचार आजही त्या विचाराला कोण मारू शकत नाही. कदाचित त्याच्यावर बंधनं आली परंतु तो विचार सुद्धा एक समाजसेवक निर्माण करण्याचा विचार होता. त्यांचा विश्वास पैशावर नव्हता तर विचाराने माणसं तयार करायची आणि विचारानेच माणसं आपल्याकडे खेचायची. हे जे ध्येय त्यावेळेला होतं ते दुर्दैवाने आज राहिलेलं नाही. आणि म्हणून श्रीधर नाईक यांनी आपल्या या छोट्याशा आयुष्यामध्ये सामाजिक सेवेबरोबरच कुटुंबावर केलेले संस्कार हे सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे. आणि त्या संस्काराची जोपासना आजही सुशांत नाईक असतील, संकेत नाईक असतील, त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे वैभव नाईक असतील, या नाईक कुटुंबियांनी आजही
ह्या संस्कारापासून हे नाईक कुटुंब दूर गेलेलं नाही आहे, सामाजिक सेवेपासूनही दूर गेलेलं नाही आहे. भले निवडणुकीमध्ये हार जीत असते, परंतु जरी पराजय झाला तरी सुद्धा माझं समाजसेवेचं असलेलं ऋणानुबंधन हे मी विसरू शकत नाही, हे मनामध्ये ठेवून चालणारे हे नाईक कुटुंबीय. दुर्दैवाने वैभव नाईकना पराभव पत्करावा लागला, पण तरी सुद्धा झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुशांत आणि संकेतवर पुन्हा एकदा कणकवलीकरांनी जो विश्वास दाखवला, हा विश्वास सुशांत आणि संकेतवर नसून त्यांच्या वडिलांवर आहे, त्यांच्या श्रीधर नाईक यांच्यावर आहे. आणि म्हणून आज आपल्या वडिलांनी जे आपल्याला निर्माण केलं, जन्म दिलेला आहे, त्या वडिलांची स्मृती केवळ आणि केवळ स्वतःला मिरवण्यासाठी नव्हे, तर त्यांच्या सामाजिक सेवेचा मिळालेला वारसा, त्याच सामाजिक सेवेची परंपरा कायम ठेवून राबवण्याचा प्रयत्न सुशांत आणि संकेत तुम्ही करताय. आणि म्हणून तुमचं तर कौतुक करावंच लागेल, पण तुमच्यासारखे सद्गुणी, तुमच्यासारखे विचारी आणि तुमच्यासारखे सामाजिक सेवेने प्रेरित झालेले पुत्र ज्यांच्या पदरी निर्माण झाले, दुर्दैवाने त्यांना आपल्या भरल्या आयुष्यातून उठवावं गेलं, पण तरी सुद्धा त्यांनी तुमच्या विचाराच्या माध्यमातून, तुमच्या समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी आपलं कार्य सुरू ठेवलेलं आहे. त्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि पुनश्च एकदा श्रीधर नाईक यांच्या प्रती अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो.